रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। 108 यज्ञकुंडांचा महाशिवयाग रविवारी 12 मार्च 2023 रोजी वाळकेश्वर वाडा बेती बारदेश गोवा येथे पार पडणार आहे। श्री स्वामी समर्थ श्रद्धा भक्त नेवान्यास यांच्या माध्यमातून या महाशिवयागाचे आयोजन करण्यात आले आहे। श्री सद्गुरू भक्त सेवा न्यास माड्याची वाडी, श्री स्वामी समर्थ श्रद्धा भक्त सेवा न्यास बेती पणजी, संस्थापक अखिल भारतीय महात्यागी साधू समाज आखाडा, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्री श्री 108 महंत मठाधीश परमपूज्य सद्गुरू श्री गावडेकाका महाराज यांच्या उपस्थितीत 108 यज्ञकुंडाचा महाशिवयाग एक अनंत फलदायी यज्ञ रविवारी 12 मार्चला वाळकेश्वरवाडा बेती बारदेश गोवा इथं पार पडणार आहे। श्री स्वामी समर्थ श्रद्धा भक्त सेवान्यास यांच्या माध्यमातून या महाशिवयागाचं आयोजन करण्यात आलंय। या महाशिवयागास केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक, गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, पर्यटन मंत्री रोहन खवटे, भाजपचे प्रदेशाध्यक्ष सदानंद शेठ तानावडे, पेन दी फ्रान्स पंचायत सरपंच स्वप्नील चोळणकर यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे। सकाळी 8 ते दुपारी 12:30 प्रमुख यज्ञयाग, दुपारी 12:30 ते 1 मुख्यमंत्री स्वागत समारंभ, दुपारी 1:30 वाजता सद्गुरूंचे मार्गदर्शन, दुपारी 2 वाजता महाप्रसाद व 3 वाजल्यापासून अखंड जपसेवा केली जाणार आहे। गोव्याच्या निसर्गरम्य देवभूमीत पर्यावरण, अध्यात्म, विज्ञान, संगीत, संस्कृती, श्रद्धा, भक्ती आणि कर्म यांचा सुरेख संगम असणाऱ्या 108 यज्ञकुंडांच्या महाशिवयागादरम्यान आपले दुःख, दारिद्र्य, अरिष्ट दूर करण्यासाठी या महायागात आपण सहभागी होऊन आपली पुढची वाटचाल समृद्धीकडे नेण्यास सज्ज व्हा, या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार व्हा, असं आवाहन श्री स्वामी समर्थ श्रद्धा भक्त सेवा न्यास यांच्या माध्यमातून करण्यात आले। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।